ही जी दुरुस्ती, this proposed amendment to the Code of Comunidades is in the interest of the people of Goa, is in the interest of Gaonkars, is in the interest of the state of Goa, is in the interest of protecting the land of Goa, is in the interest of protecting the Code of Comunidades. तो म्हणता तो जुवारीचो की एज्युकेशनल काहीतरी लँड ते आम्ही दिवून आशिल्ले, पण जुवारीचो जो विषय असा तो ह्या अमेंडमेंटा नंतर कंप्लिटली थांबतलो. तर आय फुल्ली अग्री की तुम्ही जे म्हणतात की एक्शन जावपाक जाय, पण दिस लॉ कॅनॉट बी रिट्रोस्पेक्टिव्ह. पण हो चेंज ऑफ यूज हाज्या फुडें जावचो ना. आणि एकदा लँड ऍडमिनिस्ट्रेटर ऑफ कम्युनिटी एकदा रिस्ट्रेनिंग ऑर्डर दिली किंवा रिवर्ट बॅक करपाक सांगले, नो डिपार्टमेंट आणि स्पेसिफाय केले डिपार्टमेंट, टीसीपी असू, पीडीए असू, म्युनिसिपालिटी असू, पंचायत असू किंवा ती मागीर सीसीपी असू, खंयचेच डिपार्टमेंट खंयचीच ऑथॉरिटी ताका परमिशन दिवंक शकना. सो आय थिंक दॅट इज द बिग न्यूज की असले प्रकार जे जुवारी सारखे झाले वेर एज्युकेशनल प्रोजेक्ट्स हॅव टर्न्ड इनटू रियल इस्टेट वन्स, ते जावचे ना.